मखाना कटलेट। मीडियम फ्लेमवर 2 कप मखाने रोस्ट करूया। मखाने म्हणजेच कमळाचं भाजलेलं बी हे खूप हेल्दी असतात। मखान्यांचे कटलेट हे उपवासासाठी उत्तम ऑप्शन आहे। मखाने छान भाजले गेले आहेत। हे पहा, मखाना असा क्रश झाला पाहिजे, म्हणजे मखाने नीट रोस्ट झालेले आहेत। यांची आपण मिक्सरमध्ये पूड करून घेऊया। हे 4 मीडियम साईजचे बटाटे वाफेवर उकडून किसलेले आहेत। त्यात भाजलेल्या मखान्यांची पूड, पाव कप भाजलेल्या दाण्यांचं कूट, 2 कुटलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून भाजलेलं जिरं कुटून घेतलं आहे, 2 टीस्पून लिंबाचा रस, 2 टेबलस्पून भगर पीठ आणि चवीनुसार सेंधव मीठ ॲड करूया। हे सगळे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे। भगर पीठ ऑप्शनल आहे, पण ह्या पिठामुळे मिश्रणाला छान बाइंडिंग मिळते, तसेच कटलेट क्रिस्पी होतात। तुमच्याकडे उपवासाला जे जिन्नस चालत नाही ते स्किप करू शकता। पहा, मिश्रण तयार झालं आहे। एका डिशमध्ये तीळ घेऊया। आता मिश्रणाचा लिंबा एवढा गोळा घेऊन त्याला कटलेटचा आकार देऊया आणि तिळाने कोट करूया। तिळामुळे कटलेट छान क्रंची होतात। याप्रमाणे सगळे कटलेट बनवून घेऊया। साबुदाणा वडा, भजी, पराठा किंवा कटलेट करताना बटाटा नेहमी वाफेवरच शिजवा। वाफेवर बटाटा शिजवणं म्हणजेच कुकरच्या भांड्यात स्वच्छ धुतलेले बटाटे पाणी न टाकता झाकण लावून शिजवणं। असं बॉईल केल्यामुळे बटाट्यांमध्ये पाण्याचा अंश नसतो, त्यामुळे आपण जी रेसिपी करतो ती सॉगी होत नाही। अजून एक टीप आहे, ती म्हणजे उकडलेले बटाटे गार झाल्यावरच रेसिपीमध्ये वापरावेत। सगळे कटलेट बनवून झाले आहेत। साधारण दिलेल्या प्रमाणात 12 कटलेट तयार होतात। शॅलो फ्राय करून घेऊया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू अनुश्री कंगराळकर। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउटमध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यात कटलेट टाकूया। मीडियम फ्लेमवर कटलेट दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे आहेत। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कटलेट डीप फ्राय देखील करू शकता। हे कटलेट खूपच छान लागतात। एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले होते हे कमेंट करून जरूर कळवा। हे पहा, आपले क्रिस्पी कटलेट रेडी आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।